स्क्रीन पूर्ण दिसत आहे? प्रभुजी माताजी हरे कृष्ण. येस प्रभुजी दिसती. हाँ. जय श्री श्री राधा माधव जी की जय. श्री श्री राधा गोविंद देव भगवान की जय. श्री जगन्नाथ बलदेव सुभद्रा मई की जय. श्री श्री गौर निताय जी की जय. श्रील प्रभुपाद की जय. गुरु महाराज जी की जय. जय राधा माधव जय कुंज बिहारी. जय राधा माधव जय कुंज बिहारी. जय गोपी जन वल्लभ जय गिरिवरधारी. जय गिरिवरधारी. जय यशोदा नंदना. जय ब्रजधन जय यशोदा नंदना. जय ब्रजधन जय जमुना तीरवन जय कुंज बिहारी. जय जमुना तीरवन जय कुंज बिहारी. जय राधा माधव कुंज बिहारी. जय राधा माधव कुंज बिहारी. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद. श्री अद्वैता गदाधर श्रीवास आदि गौर भक्तवृंदा. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम. कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा कृष्ण कृष्ण हरे हरे. हरे राम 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 हरे हरे. हरे कृष्णा
हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे जयो राधा माधव राधा माधव श्री राधे जयो राधा गोविंद राधा गोविंद श्री राधे जय जगन्नाथ जयो जगन्नाथ जयो बलदेव जयो सुभद्रा जगन्नाथ स्वामी नयन पथगामी नयन पथगामी भवतु जयो गौरानिताय गौरानिताय गौरानिता जय गौरानिता जयो जयो प्रभुपाद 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 जयो जयो गुरुदेव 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 हरिनाम संकीर्तन की जय श्री श्री राधा गोविंद देव जी की जय श्रीला प्रभुपाद की जय गुरु महाराज जी की जय थैंक यू हरे कृष्ण ओम नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय ॐ नमो भगवते वासुदेवाय नारायणं नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरये नष्टप्रायेषु अभद्रेषु नित्यं भागवत सेवया भगवतीरुत्तमश्लोके भक्तिर्भवति नैष्टिकी कृष्णाय वासुदेवाय देवकीनन्दनाय च नन्दगोपकुमाराय गोविन्दाय नमो नमः ॐ अज्ञानतिमिरन्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः नमो ॐ विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामी इति नामिने नमस्ते सरस्वते देवी गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवास आदि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्णा प्रभूजी माताजी सर्वांचं स्वागत आहे आजच्या श्रीमद भागवतम चर्चेमध्ये आणि आपण वेगवेगळे प्रसंग पाहत होतो अर्जुन युधिष्ठिर महाराजांना सांगताना ज्यामध्ये अत्यंत कठीण अशा परिस्थितीमध्ये केवळ आणि केवळ भगवंत कृष्णांनी दिलेल्या सामर्थ्यामुळे शक्तीमुळे
अर्जुन हे यशस्वी होऊ शकले. आणि विशेषतः मागच्या वेळेस आपण पाहिलं की कशा प्रकारे कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर आणि विराट राजाच्या राज्यावर आक्रमण केल्यानंतर कौरवांनी कशा प्रकारे अनेक महारथींनी भरलेल्या असा तो सागर होता कौरवांच्या बाजूने, परंतु केवळ भगवंतांच्या कृपेने अर्जुन त्यामधून तारले गेले. आणि केवळ तारले गेले नाहीत, तर केवळ भगवंतांच्याच दिलेल्या सामर्थ्यामुळे या सर्व महारथींचा एक हाती अर्जुन पराभूत करू शकले त्यांना. आणि त्याच्या अगोदर आपण पाहिलं की कशा प्रकारे अर्जुनांनी महान देवी देवतांना आपल्या सामर्थ्याने कसं प्रभावित केलं. जसं की भगवान शंकरांना, शिवजींना प्रसन्न करून अर्जुन याला पशुपात अस्त्र प्राप्त झालं. नंतर इंद्रांना प्रसन्न केलं, अग्निदेवांना प्रसन्न केलं. आणि असे वेगवेगळे प्रसंग आपण मागच्या वेळेला त्या अगोदर पाहिले. तर आपण श्लोक क्रमांक 17 पासून सुरुवात करू. या वेळेला अर्जुन हे लक्षात आणत आहेत की कसं भगवंत स्वतः पूर्ण पुरुषोत्तम भगवान असून पण आपल्या भक्ताच्या प्रेमापोटी त्यांनी खूप साध्या स्तरावरचे, खूप निम्न स्तरावरची आपल्या भक्ताच्या सेवेमध्ये सेवा स्वीकार केली, केवळ आणि केवळ भक्ताच्या संरक्षणासाठी आणि त्याला भक्ताला गौरवण्यासाठी. श्लोक क्रमांक 17 पासून सुरुवात करूया. कृपया म्हणण्याचा प्रयत्न करा. सौते व्रत कुमतिनात्मदविश ईश्वरो मे सौते व्रतः कुमतिनात्मद ईश्वरो मे यत्पादपद्मभवाय भजन्ति भव्यः भवाय भजन्ति भव्यः मां शान्तवाहमरयोरथिनो भुविष्टम् मां श्रान्तवाहमरयो रथिनो भुविष्ठम् न प्राहरन् यदनुभावनिरस्तचित्तः न प्राहरन् यदनुभावनिरस्तचित्तः. कुणाला वाचायचं आहे का प्रभुजी माताजी? हरे कृष्ण. हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. वैष्णवी माताजी. हाँ हाँ. हरे कृष्ण. पूजा माताजी एक मिनिट. वैष्णवी माताजी तुम्ही अनम्यूट केलं होतं, वाचायचंय का तुम्हाला? प्रभूजी मी वाच. हरे हा. कृष्ण. पूजा माताजी तुम्ही पुढचं वाचा. हो चालेल चालेल प्रभूजी. ओके ओके. हरे कृष्ण. येस. हा. व्रतः कुमितानाम् आत्मा. प्रभूजी थोडं हे हा, आपण अनुवादापासूनच सुरुवात करू माताजी. वास्तविक पाहता. हरे कृष्ण. वास्तविक पाहता श्रेष्ठ पुरुष भवसागरातून तरून जाण्यासाठी ज्यांच्या पाद पद्मांची उपासना करतात त्या पूर्ण पुरुषोत्तमांना मी माझा सारथी केले. मी त्यांचा अनादर केला. माझ्या तहानलेल्या घोड्यांना पाणी पाजण्यासाठी मी जेव्हा रथातून खाली उतरत असे तेव्हा माझे शत्रू माझा वध करू शकले नाहीत. ही केवळ त्यांचीच कृपा होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. तात्पर्य. तात्पर्य पण श्रील प्रभुपाद द्वारा. श्रील प्रभुपाद की जय. भगवान श्री कृष्ण हे निर्विशेषवादी आणि भगवत भक्त अशा दोघांच्याही उपासनेचे चा विषय आहेत. निर्विशेषवादी त्यांच्या सच्चिदानंद स्वरूप दिव्य देहापासून उद्भासित होणाऱ्या तेजाची उपासना करतात, तर भक्तजन प्रत्यक्ष त्यांची उपासना करतात. जे निर्विशेषवाद्यांपेक्षाही निम्न पातळीवर आहेत ते त्यांना केवळ एक थोर ऐतिहासिक व्यक्ती समजत असतात. भगवान मात्र आपल्या दिव्य लीलांद्वारे सर्वांनाच आकृष्ट करण्यासाठी अवतार घेत असतात आणि भक्तांसमवेत धनी, सखा, पुत्र,
प्रियकर इत्यादी भूमिका अतिशय चोखपणे पार पाडतात. त्यांचा अर्जुनासमवेत दिव्य संबंध सख्य भावातून होतो. ज्याप्रमाणे अंतरंग शक्तीच्या प्रभावाखाली खालील लीलांनी त्यांचे भक्त अचंबित होतात आणि हे विसरतात की त्यांचा मित्र किंवा पुत्र हा प्रत्यक्ष भगवंताचाच आहे. भगवान निघून गेल्यावर अर्जुनाला आपल्या या मित्राच्या महात्म्याची जाणीव झाली, परंतु अर्जुनाकडून त्याविषयी कोणतीही चूक व भ्रांत धारणा झाली नाही. भगवंतांच्या अशा दिव्य कृत्यांनी बुद्धिमान व्यक्ती अर्जुनासारखा शुद्ध भक्ताकडे आकृष्ट होतात. रणक्षेत्रात पाण्याची टंचाई असणे ही एक सर्वज्ञात गोष्ट आहे. तेथे पाणी हे अत्यल्प आणि दुर्मिळ असते. तेथे सतत शक्ती सर्वस्व वेचून काम करणाऱ्या माणसांना आणि पशूंना आपली तहान भागविण्यासाठी पाण्याची निरंतर आवश्यकता असते. विशेषतः घायाळ झालेल्या सैनिकांना आणि सेनापती योद्ध्यांना फार तहान जाणवते आणि काही वेळा असेही घडते की केवळ पाणी न मिळाल्याने एखाद्याचा अपरिहार्यपणे मृत्यू ओढावतो. कुरुक्षेत्राच्या रणभूमीवर हा पाण्याचा प्रश्न खूप नलिका खोदून सोडविण्यात आला होता. आपण भूमी खोदल्यावर भगवंतांच्या कृपेने पाणी कोठेही उपलब्ध होऊ शकते. आधुनिक पद्धतीही पूर्वीप्रमाणे भूमीत खोदण्याच्या तत्वावरच काम करते. केवळ आधुनिक अभियंत्यांना पाहिजे तेथे चटकन भूमी खोदता येत नाही. असे दिसते की इतिहास काळात अगदी पांडवांच्या काळात सुद्धा अर्जुनासारखे योद्धे केव्हाही आपल्या घोड्यांना पाण्याचा पुरवठा करू शकत असत. तीक्ष्ण बाणाने पृथ्वीच्या कठोर प्रस्तरांना भेदून त्या खालून ते जळ प्राप्त करीत. आजच्या वैज्ञानिकांना मात्र या पद्धती संबंधी काही माहिती नाही. धन्यवाद. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद की जय. तर या प्रसंगामध्ये अर्जुन आठवत आहेत कसे की भगवंत कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान जरी असले, तिन्ही लोकांचे स्वामी जरी असले, तरी आपल्या भक्ताच्या सेवेमध्ये त्यांनी एवढी साधी भूमिका पार पाडली अर्जुनाच्या सारथ्याच्या रूपामध्ये. आणि अर्जुनाला वाईट वाटत आहे की आपले स्वतः तिन्ही लोकातील सर्वांचे स्वामी असताना पण अर्जुनाने त्यांना ही भूमिका घेऊ दिली अर्जुनाच्या सारथ्याच्या भूमिकेमध्ये. आणि अर्जुन आठवतात की कशा प्रकारे केवळ भगवंतांच्याच कृपेने अर्जुन बऱ्याच वेळेस वल्नरेबल आपण मराठीमध्ये काय म्हणतो, आपत्कालीन स्थितीमध्ये असताना, जसं की त्यांच्या रथाच्या घोड्यांना पाणी पाजताना वगैरे, ज्या वेळेस शत्रू त्यांच्यावर हल्ला करू शकले असते, केवळ भगवंतांच्याच कृपेने अर्जुनाचे प्राण वाचू शकले. आणि जसं की आपण गेल्या काही सेशन्सच्या मध्ये चर्चा केली की कुरुक्षेत्राच्या युद्धभूमी नंतर हे स्थापित होतं, हे कळून चुकतं की कशा प्रकारे भगवंतांची जर अर्जुनाला संरक्षण जर नसते तर कितीतरी वेळेस अर्जुनाचा अगोदरच मृत्यू झाला असता कुरुक्षेत्राच्या युद्धभूमीवर. आणि केवळ त्यांच्याच कृपेने अर्जुन एवढ्या सर्व महारथींपासून कर्ण, दुर्योधन, भीष्म पितामह, द्रोणाचार्य आदी सर्व महारथींपासून अर्जुनाचे प्राण हे वाचू शकले. आणि इथे तात्पर्यामध्ये श्रील प्रभुपादजी सांगतात की भगवंत त्यांचे जे भक्त आहेत त्यांच्याशी 5 वेगवेगळ्या रसांमध्ये आदान प्रदान करतात. आणि हे 5 वेगवेगळे रस आहेत. कोणी सांगेल का प्रभूजीच, 1 बाय 1 एक एक करून? सर्वात पहिला स्तर कोणता आहे भगवंतांशी आदान प्रदान करण्याचा भक्तांचा? शांतरस. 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 आणि शांतरसामध्ये कशा प्रकारे आदान प्रदान करतात भगवंतांसोबत? भगवंत इथे प्रभूजी इथे गायींचं उदाहरण देता येईल की गायींच्या श्वासाने भगवंतांना ते वारा घालतायत, की जणू काही ते आदान प्रदान होत आहे आणि ते भगवंतांची सेवा करतायत. हा,
तर शांतरस खूप साध्या भाषेमध्ये म्हणजे सर्व्हिस इन न्यूट्रॅलिटी. सर्व्हिस इन न्यूट्रॅलिटी ज्याप्रमाणे आपण नावामध्ये कळतं की शांतरस म्हणजे आपल्या फक्त केवळ तिथं उपलब्ध असण्याने भगवंतांची सेवा करत आहेत. जसं उदाहरण दिलं जातं, वृंदावनामधले जे गवत आहे आणि जे झाडं वगैरे आहेत ते कृष्णाला छाया प्रदान करत आहेत. झाडं म्हणजे सावली देत आहेत उन्हापासून, किंवा गवत जे आहे ते मऊ गालीच्या सारखा पृथ्वीवरचा पृष्ठभाग देत आहेत भगवंतांना चालण्यासाठी, जेणेकरून त्यांच्या पायांना टोकदार दगड काटे वगैरे टोचणार नाहीत. तर ही जी सेवा झाली भगवंतांची ह्या वृंदावन मधल्या भक्तांकडून, तर आध्यात्मिक जगतामध्ये गोलोक वृंदावनामध्ये आणि आध्यात्मिक जगताचं जे प्रतिबिंब आहे पृथ्वीवर भूलोक वृंदावन, ह्या दोन्ही ठिकाणी जे काही जीव आहेत आणि बाकीच्या पण वस्तू आहेत त्या सर्व सजीव आहेत. तर अशा प्रकारे तिथलं जे गवत आहे ते पण खूप महान आहे. गवत असा विचार करत नाहीये की मोठमोठ्या भक्तांसमोर जसं गोपास माचास तर काहीच नाहीये असं नाही विचार करत आहे. गवत विचार करत आहे की माझ्यापेक्षा भाग्यवान ह्या जगामध्ये कोणीच नाहीये, की मला ही संधी उपलब्ध होत आहे की कृष्ण माझ्या डोक्यावर पाय ठेवून चालावेत. त्याच्यामुळे चांगल्या चांगल्या त्यांच्या पायाला स्पर्श प्राप्त व्हावा, अशा प्रकारे मऊ गालीच्या सारखा पृष्ठभाग मी पृथ्वीवर ठेवेल, जेणेकरून कृष्ण त्यावर आनंदाने चालू शकावेत. हा झाला शांत रसाचा भाव. त्याच्या पुढचा रस कोणता आहे? दुसरे कोणी भक्त? शांत रसानंतर पुढचा कोणता आहे भाव? भक्त ज्या भावामध्ये, हा माताजी, संजना माताजी, दास्यरस. मला क्लिअर ऐकू येत नाहीये माताजी. म्हणजे हरे हरे कृष्ण, दास्यरस. दास्यरस. दास्यरस बरोबर आहे. दास्य रसामध्ये कोणतं उदाहरण संजना माताजी? हनुमानजी. हा, खूप छान. हनुमान जे आहेत, लक्ष्मी जी आहेत वैकुंठ लोकामध्ये, की दास्य रस याच्यातलं सर्वात प्रसिद्ध उदाहरण आहे हनुमानजींचं, ज्यामध्ये भक्त त्यांना इथे शब्द वापरलेला आहे तात्पर्यामध्ये धनी. धनी म्हणजे स्वामी. स्वामींच्या रूपामध्ये सेवा अर्पण करतात, की भगवंत हे अशा भक्तांसाठी नित्य स्वामींच्या रूपात, आणि भक्तांची जी भूमिका असते ती अशा भगवंतांना, आपल्या स्वामींना वेगवेगळ्या प्रकारे सेवा अर्पण करायची. जसं माताजींनी उदाहरण दिलं हनुमानजींचं, की हनुमानजींची नित्य भूमिका ही राहिलेली, की कशा प्रकारे प्रभू श्री रामचंद्र, सीतादेवी यांना सेवा अर्पण करायची, आणि त्यांचं जे आयुष्याचं सार्थक किंवा आनंदाचं जे स्रोत आहे तो केवळ आणि केवळ भगवंतांच्या महान लीलांबद्दल ऐकणे आणि भगवंतांची नित्य सेवा करणे. त्याच्यामुळे विशेषतः हनुमानजींबद्दल असं सांगितलं जातं, की आता या घडीला किंवा त्रिकाळामध्ये कधीही कोणत्याही ठिकाणी ज्यावेळेस भक्त प्रामाणिकपणे गंभीरतेने रामकथेचा आस्वाद घेतात, रामकथेवर चर्चा करतात, तर असं सांगितलं जातं की त्या प्रत्येक ठिकाणी हनुमानजी कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये प्रकट होतात, चरित्र ऐकण्यासाठी किंवा त्यांचं यशोगान ऐकण्यासाठी. त्याचप्रमाणे दुसरं उदाहरण आपण सांगितलं दास्य रसामध्ये भक्ताचं, ते म्हणजे लक्ष्मीजी. तर लक्ष्मीजींबद्दल आपण पाहतो ब्रह्मसंहितेमध्ये सांगितलेलं आहे की हजारो हजारो लक्ष्मी वैकुंठ लोकामध्ये नित्य दास्य भावामध्ये भगवंतांची सेवा करण्यामध्ये गुंतलेले आहेत. आणि अशी लक्ष्मी ज्यांचं की एक छोटीशी कृपादृष्टी प्राप्त होण्यासाठी या जगातलेले लोक आसुसलेले असतात, अशा हजारो लक्ष्मी भगवंतांची एवढ्या निम्न याच्यावर सेवा करतात, सेवाभावामध्ये सेवा करतात. जसं की वैकुंठ लोकामध्ये जे महाल आहेत भगवंतांचे, असं सांगितलेलं की पूर्ण अशा महाग आणि खूप मौल्यवान अशा रत्नांनी पाचू वगैरे यांनी सजवलेले आहेत. आणि इतके स्वच्छ आहेत जे वैकुंठ लोकातल्या महालातले जे फ्लोर्स, म्हणजे जे पृष्ठभाग, ज्या फरशा आहेत त्या इतक्या स्वच्छ आहेत की त्याच्यात आपलं प्रतिबिंब पण सहजतेने दिसू शकतं. परंतु एवढे ते वैकुंठ लोक स्वच्छ असताना पण लक्ष्मीजी कोणत्या सेवेमध्ये गुंतलेले आहेत, की पूर्ण मॉपिंग करणे, म्हणजे पूर्ण महाल भगवंतांचं स्वच्छ ठेवणे,
आणि भगवंतांचे नित्य पादसेवना, त्यांचे जे पाय दाबण्याची जी सेवा आहे ती नित्य प्रकारे करणे, अशा प्रकारच्या साध्या मिनियलला आपण मराठीमध्ये काय म्हणतो प्रभूजीज माताजीज? साध्या नम्रतेच्या सेवांमध्ये लक्ष्मीजी ह्या नेहमी गुंतलेल्या आहेत. तर हा झाला भगवंतांच्या भक्तांविषयीच्या आदान प्रदानाचा दुसरा स्तर. शांतरस, दास्यरस. पुढचा कोणता आहे प्रभूजीज माताजी? दुसरे भक्त अजून बाकीच्या भक्तांनी सांगण्याचा प्रयत्न करा, चुकलं तर साख्यरस. हा, खूप छान. साख्यरस. साख्यरस म्हणजे जे भगवंतांना आपल्या सख्याच्या रूपामध्ये भक्त आदान प्रदान करतात. जसं उदाहरण काय गणेश प्रभू साख्यरसाच? हा, अर्जुन एक आहे. अजून बाकीचे उदाहरण साख्यरसामध्ये? बलरामजी. बलरामजी तर भगवंतां आपण शेवटी पाहू की पाचही रसांमध्ये आदान प्रदान करतात. ठीक आहे. शांतरस, दास्यरस, साख्यरस आणि राहिलेले 2 रस जे आपण पाहणार आहोत त्या पाचही रसांमध्ये बलरामजी आदान प्रदान करतात. ते आपण शेवटी पाहू उदाहरण. अजून कोण? अर्जुन. अजून सुदामा. हा, उद्धव बरोबर आहे. आणि गोप बालक वृंदावन मधले जसे सुदामा, श्रीदामा, मधुमंगल, हे सर्व गोप बालक जे की कृष्णाचे सखा आहेत वृंदावनामध्ये, ते सर्व भगवंतांसोबत आदान प्रदान करतात एका सख्याच्या रूपामध्ये. तर सख्याच्या रूपाचा अर्थ काय होतो की भगवंतांना आपले कंटेम्पररी म्हणजे आपल्या बरोबरच समजत आहेत. आणि ज्या वेळेस कृष्ण गोप बालकांसमवेत वेगवेगळे खेळ खेळतात त्यावेळेस गोप बालक कृष्णासोबत कुस्ती करतात, मल्लयुद्ध किंवा बाकीचे खेळ खेळतात आणि बऱ्याच वेळेला गोपाळ कृष्णाला हरवतात त्या कुस्ती खेळामध्ये. भगवंत आपल्या भक्तांबद्दलच्या प्रेमातून हरतात आणि ते भक्त समजतात की बघा, कृष्ण काही पूर्ण पुरुषोत्तम भगवान नाही आहेत, हे माझे मित्र आहेत आणि मी त्यांना खेळामध्ये हरवू शकतो. तर अशा प्रकारचं प्रेमाचं आदान प्रदान आहे. ज्या प्रकारे अर्जुन इथे सांगत आहेत की माझ्या सखेच्या रूपामध्ये मी त्यांना समजलो आणि अशा प्रकारची साधी निम्न स्तरावरची सेवा त्यांना करू दिली माझ्या सारथ्याच्या रूपामध्ये, जे की पूर्ण पुरुषोत्तम भगवंत असल्यामुळे खरं तर त्यांची आपण सेवा करायला पाहिजे. परंतु मी त्यांना स्वतःचा सखा मित्र समजल्यामुळे चुकीच्या रीतीने मी ही सेवा त्यांना करू दिली. तर हा तिसऱ्या प्रकारचा भाव झाला शांतरस, दास्यरस आणि साख्यरस. हे आपण एक एक स्तर वरचा पाहत आहोत. आणि साख्यरसानंतर पुढचा कोणता आहे? वात्सल्य रस. खूप छान. वात्सल्य रस. आणि वात्सल्य रसाचं उदाहरण काय आहे? यशोदा माता. हा, यशोदा माता, नंद महाराज किंवा देवकी, वसुदेव किंवा दशरथ आणि कौशल्या माता. की यशोदा माता आणि नंद महाराज हे असं विचार करत नाहीयेत की कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत किंवा कधी काही अशा भक्तांचा जो भाव असतो तो भगवंतांकडून काही घेण्याचा नसतो, तो भगवंतांना अर्पण करण्याचा असतो. की नंद महाराज यशोदामाई विचार करतात की आपण म्हणजे त्या दोघांनी जर कृष्णाची व्यवस्थित काळजी घेतली नाही तर हे बाळ काही जगणार नाही. आणि नंद महाराज विचार करतात की ज्या वेळेस बाकीचे गोपाळ म्हणजे त्यांचे कंटेम्पररीज नंद महाराजांचे बरोबरचे जसं उपनंद वगैरे त्यांचे जे भाऊ आहेत नंद महाराजांचे, ते ज्या वेळेस गोपाळ नंद महाराजांना सांगतात की आपला जो पुत्र आहे तो साधारण बालक नाहीये, तो कदाचित साक्षात विष्णूचा अवतार आहे का. पण ह्या वात्सल्य रसामध्ये नंद महाराजांना, यशोदा मातेला कधीही असं वाटत नाही की आपला पुत्र हा पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत, विष्णू आहेत, असं वाटत नाही. का? कारण योगमायेने त्यांची जी प्रेमाची दृष्टी असते ती पूर्ण झाकलेली असते भगवंतांद्वारे, जेणेकरून त्या वात्सल्य रसामध्ये प्रेमाचा आदान प्रदान हे भक्त भगवंतांसोबत करू शकावेत. जसं आपण पाहतो की कृष्ण आपल्या आई वडिलांच्या प्रति सेवा करण्यामध्ये कितीतरी आनंद प्राप्त करतात. जसं लहान असताना कृष्ण नंद महाराजांच्या ज्या पादुका, त्यांचे जे फुटवेअर आहेत,
तर त्या आणून द्यायचे मोठ्या प्रेमाने, त्यांना आपल्या डोक्यावर धरून, नंद महाराजांच्या पादुकांना आपल्या डोक्यावर ठेवून कृष्ण आणून द्यायचे आणि त्याच्यामध्ये त्यांना आनंद व्हायचा, आपल्या भक्ताच्या प्रती, शुद्ध भक्ताच्या प्रती सेवा अर्पण करण्यासाठी. किंवा असं सांगितलं जातं की यशोदा माता ज्या वेळेस कृष्णांना रागवायच्या, रागा भरायच्या त्यांना, तर ते आपल्या शुद्ध भक्तांचं रागवणं हे भगवंतांना वेगवेगळ्या विद्वान पंडितांनी वेदांमधल्या गायलेल्या श्लोकांपेक्षाही कितीतरी जास्त प्रिय आहे. का? कारण यशोदा मातेचं भगवंतांबद्दलचं प्रेम एवढं आहे की अशा शुद्ध भक्त ना काळजी वाटते की आपण जर यांना शिस्त नाही लावली कृष्णाला, आपण जर यांची व्यवस्थित काळजी नाही घेतली, तर हे कसे मोठे चांगल्या मुलाच्या रूपामध्ये कशा प्रकारे मोठं होणार. आणि यशोदा मातेला काळजी वाटायची भगवंतांबद्दल, जर मी माझ्या कानाला जर आत्ताच शिस्त नाही लावली, ह्या दुसऱ्यांच्या घरी जाऊन लोणी चोरणे वगैरे अशा गोष्टी जर हा करत राहिला, खोड्या करत राहिला, तर कशा प्रकारे याची अपकीर्ती पूर्ण व्रजधामामध्ये पसरवेल. आणि हा मुलगा मोठं झाल्यानंतर माझ्या मुलाला मुलगी कोण देणार लग्नामध्ये, जर याची अशी अपकीर्ती पसरलेली असेल तर. तर अशा प्रकारे सांगण्याची गोष्ट ही की नंद महाराज, यशोदामाई हे भगवंतांना त्यांच्या स्वतःवर अवलंबून आहेत. भगवंत मोठे होण्यासाठी भगवंतांचं भरण पोषण हे त्यांच्यावर अवलंबून आहे. अशा प्रकारे असे वात्सल्य रसामधले शुद्ध भक्त हे कृष्णाची काळजी घेण्यामध्ये, कृष्णाला गोष्टी अर्पण करण्यामध्ये जास्त आनंद घेतात. आणि कृष्णांकडून काही त्यांना पाहिजे नसतं, ते कृष्णासाठी देणारे असतात. की कृष्णाची काळजी, मी जर नाही कृष्णाची काळजी घेतली तर ते कसे जगणार, कसे मोठे होणार, ही चिंता वात्सल्य रसामध्ये या भक्तांना राहते. तर खूप खूप श्रेष्ठ स्तर आहे. आणि आपण एक एक जे स्तर बघत आहोत भगवंतांच्या भक्तांचे, तर शांत रसापेक्षा दास्य रस हा श्रेष्ठ आहे. आणि श्रेष्ठचा अर्थ असा नाही की शांत रसामधले जे भक्त आहेत ते कनिष्ठ स्तरावर आहेत, असं अजिबात नाही. श्रील प्रभुपादजी उदाहरण देतात की जसं की आपण वेगवेगळ्या आकाराचे जर पेले घेतले, फुलपात्र, ग्लास, मोठं भांड वगैरे, परंतु सर्व जर ते पेले जर पूर्ण त्यांच्या क्षमतेनुसार पाण्याने भरले असतील, तर प्रत्येक पेला हा पूर्ण त्याच्या कॅपॅसिटीच्या, क्षमतेचा पूर्णपणे संतुष्ट आहे. तर त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये तुलना नाही करू शकत. परंतु जो स्तर आहे तो आपण जाणून घेऊ शकतो की शांत रसापेक्षाही जो दास्य रस आहे तो भगवंतांच्या सेवेमध्ये श्रेष्ठ आहे. आणि दास्य रसापेक्षाही साख्य रसापेक्षाही वात्सल्य रस. आणि वात्सल्य रसापेक्षा नंतर कोणतं सर्वश्रेष्ठ स्तर आहे प्रभूजी, माताजी? माधुर्य रस. माधुर्य रस. जसं की भगवंतांच्या नित्य अर्धांगिनी प्रभू रामचंद्रांच्या सीता देवी, किंवा भगवंत कृष्णांच्या गोपी श्रीमती राधाराणी, किंवा द्वारकेतील ज्या राण्या आहेत, तर ह्या सर्व भगवंतांना, विशेषतः गोपांगणांबद्दल असं सांगितलेले वृंदावनच्या, की माधुर्य रसामध्ये त्यांनी अर्पण केलेली जी सेवा आहे भगवंतांना, ती सर्वश्रेष्ठ आहे. द्वारकेतल्या राण्या तरी भगवंतांच्या प्रती त्यांचा माधुर्य रस पण आहे आणि दास्य रस पण आहे. जसं की रुक्मिणी देवी, आपण पाहतो की भगवंतांना चामर चामर किंवा फॅन करण्यामध्ये नेहमी सेवा अर्पण करत असतात. तर त्यांचा माधुर्य रस पण आहे आणि दास्य भाव पण आहे. परंतु विशेषतः गोपींचा भगवंतांबद्दल माधुर्य भाव आहे. आणि माधुर्य भावाचं वैशिष्ट्य म्हणजे की काही वेळेस लोक चुकीने समजतात माधुर्य भावाला, की भगवंतांच्या आनंदासाठी किंवा त्यांच्या कम्फर्टला आपण काय म्हणतो मराठीमध्ये? सुखसोयीसाठी. हा, त्यांच्या सुखसोयी किंवा सुविधा. त्यांच्या सुविधांसाठी, सुखसोयीसाठी मला कितीही प्रकारचं दुःख किंवा त्रास भोगावा लागला तरीही काही हरकत नाही. जसं की खूप गोपींचं उदाहरण दिलं जातं की त्यांच्या भक्तीचा स्तर दाखवण्यासाठी भगवंतांनी एकदा नारद मुनींना सांगितलं की तुम्ही जा आणि वेगवेगळ्या भक्तांना विचारा
की कृष्णांचं डोकं दुखत आहे आणि त्यांची डोकेदुखी केवळ एकाच उपायाने थांबेल, जर त्यांनी भक्तांच्या पायाची धुळी जर त्यांना प्राप्त झाली तर. आणि नारद मुनी अगोदर महान योगींकडे जातात, जे हिमालयामध्ये तपस्या करत आहेत, आणि त्यांना त्यांच्या पायाची चरण धुळी मागतात भगवंतांच्या कपाळावर लावण्यासाठी. आणि ते नकार देतात की आमच्या पायाची जर चरणधुळी भगवंतांच्या डोक्याला जर स्पर्श केला तर आम्ही अनंत काळासाठी नरकात जावं लागेल, तो अपराध होईल मोठा भगवंतांच्या प्रती. तर ते नकार देतात. आणि त्यानंतर वेगवेगळ्या दुसऱ्या भक्तांकडे नारद मुनी जातात, पण कोणीही तयार होत नाही भगवंतांच्या डोक्यावर लावण्यासाठी, आपली चरण धुळी देण्यासाठी. मग नंतर भगवंत नारद मुनींना गोपींकडे पाठवतात, गोपांगणांकडे. आणि वृंदावनातल्या गोपांगणांकडे नारद मुनी ज्यावेळेस ही गोष्ट मागतात, त्यावेळेस त्या म्हणतात की काय कृष्णाचं डोकं दुखत आहे. तर लगेच त्या यमुनेच्या पाण्यामध्ये स्वतःचे पाय ओले करतात आणि व्रजरज जी आहे स्वतःच्या पायाला चिटकलेली यमुनेच्या तीरावर, ती स्क्रॅप करून काढून लगेच एका मोठ्या कपड्यामध्ये बांधून ती नारद मुनींना सोपवतात की तुम्ही लगेच जा आणि कृष्णाला ही आमच्या पायाची चरणधुळी, जर ही चरणधुळी त्यांचं जर डोकेदुखी काही काळाकरता पण दूर करत असेल तर तुम्ही लगेच लावा. आणि नारद मुनी त्या गोपांगणांना सांगतात की काय आपल्याला माहिती आहे की ही जर चरणधुळी आपली भगवंतांच्या डोक्याला स्पर्श केली तर आपल्याला नरकात जावं लागू शकतं. तर त्या गोपांगणा म्हणतात काही हरकत नाही, आम्हाला अनंत काळाकरिता जरी नरकात जावं लागलं तरी ते जाणं श्रेष्ठ आहे, जर त्या अनंत काळापर्यंत नरकात जाण्याने भगवंतांना काही क्षणासाठी पण जर त्या डोकेदुखीपासून मुक्तता प्राप्त होत असेल, आराम प्राप्त होत असेल, तर आम्ही अनंत काळापर्यंत नरकात जायला पण तयार आहोत. तर या गोपींच्या भावामुळे त्यांना माधुर्य स्तरावरचे सर्वश्रेष्ठ भक्त समजलं जातं. का? कारण स्वतःच्या कोणत्याही सुखापेक्षा त्यांना जास्त काळजी आहे भगवंतांना कशा प्रकारे सुख सोयी सुविधा प्राप्त करून दिल्या जातील. त्याच प्रकारे दुसरं उदाहरण आपण भागवतात पाहतो की ज्या वेळेस भगवंत आपल्या बासरीने त्याचा 5वा नोट ज्यावेळेस वाजवायचे, त्यावेळेस इतका मधुर आवाज असायचा त्याचा की गोपीच आकृष्ट व्हायच्या भगवंतांकडे जाण्यासाठी. आणि त्यांना हे माहिती होतं की रात्री बेरात्री जर त्या भगवंतांचे ते बासरी ऐकून जर त्या घर सोडून गेल्या तर बऱ्याचशा त्या गोपांगना, त्यांचं लग्न झालेलं होतं वृंदावना किंवा त्या ब्रज भागामध्ये, जर त्या घर सोडून गेल्या तर त्यांना त्यांच्या घरचे स्वीकारणार नाहीत. त्यांचे पती असू किंवा ज्या लग्न न झालेल्या गोपीज असू, त्यांचे आई वडील असू, त्यांना स्वीकारणार नाहीत घराच्या मध्ये. परंतु तरीही भगवंतांच्या प्रती त्यांचं आकर्षण एवढं होतं की त्या आपलं घरदार आणि जी सुरक्षितता असते एका स्त्रीसाठी ती सोडण्यासाठी पण तयार होत्या भगवंतांच्या समर्पणामध्ये. तर कृष्ण स्वतः उद्धवाला सांगतात की हे उद्धवा, की ते जरी तिन्ही लोकांचे स्वामी असतील तरीही तिन्ही लोकातील सर्व वैभव देऊन पण ते गोपींचं जे ऋण आहे त्यांच्यावर त्यांच्या प्रेमभावामुळे, ते ऋण फेडण्यासाठी सक्षम नाही आहेत भगवंत. एवढं अशा महान माधुर्य स्तरावरच्या भक्तांनी त्यांच्या अनकंडिशनलला आपण काय म्हणतो मराठीमध्ये, निर्व्याज प्रेमाला. निर्व्यास, हा, त्यांच्या निर्व्यास प्रेम आणि समर्पणाने भगवंत भक्तांच्या प्रती तेवढे ऋणी राहतात. तर अर्जुन इथे आठवण करत आहेत की अशा प्रकारचे आपल्या भक्तांसोबत वेगवेगळ्या रसामध्ये आदान प्रदान करणारे जे भगवंत आहेत त्यांना मी एक माझं कंटेम्पररी म्हणजे माझ्या बरोबरीचं समजत राहिलो. आणि कशा प्रकारे खूप निम्न स्तरावरच्या सेवा त्यांच्याकडून स्वीकारल्या, जे की बिलकुल बरोबर नव्हतं, कारण कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत आहेत. आणि हे त्यांना ह्या सर्व आठवणी आठवत आहेत भगवंत ह्या पृथ्वी तलावर त्यांच्या लीला समाप्त करून भगवत धामात परतल्यानंतर. आणि बलरामजींबद्दल माताजीने जसं सांगितलं की ह्या 5ही स्तरांमध्ये शांत रसामध्ये बलरामजी भगवंतांना सेवा अर्पण करतात. त्यांच्या पॅराफर्नेलिया म्हणजे त्यांच्या ज्या
नेहमीच्या वापरण्यातल्या ज्या वस्तू आहेत भगवंतांच्या, त्यांची उशी बनवून, त्यांचा बेड बनवून, किंवा त्यांच्या रोजचे लागणारे जे वस्तू आहेत, तर अशा वस्तूंमध्ये बलरामजी आपलं विस्तारित रूप हे धारण करतात आणि भगवंतांची सेवा अर्पण करतात. किंवा जसं आपण भगवंतांच्या सेवेमध्ये वेगवेगळे वाद्य वापरतो, मृदंग वापरतो, करताल वापरतो, तर हे वाद्य पण बलरामजींचंच विस्तारित रूप समजलं जातात. का? कारण ते भगवंतांच्या सेवेमध्ये नित्य जोडलेले आहेत. तर अशा प्रकारे बलरामजी शांतरसामध्ये सेवा करतात. दास्य रसामध्ये आपण पाहतो की अनेक वेळा बलरामजी कृष्णाच्या लहान भावाच्या रूपामध्ये, जसं प्रभू रामचंद्रांचे भाऊ, लहान भाऊ लक्ष्मण यांच्या रूपामध्ये सेवा करतात. तर त्यांचे कनिष्ठ बंधू म्हणून, किंवा साख्य रसामध्ये जसे श्रीमती राधाराणींचे भाऊ श्रीदामा, किंवा साख्य रसामध्ये बलरामजी स्वतः पण भगवंतांची सेवा करतात. कधी बलरामजींच्या मांडीवर डोकं ठेवून कृष्ण आराम करतात, अशा प्रकारे साख्य भावामध्ये. किंवा वात्सल्य भावामध्ये मोठ्या भावाच्या रूपामध्ये कृष्णाबद्दल बलरामजी हे नेहमी काळजी घेतात त्यांची. जसं की द्वारका लीलेमध्ये कितीतरी वेळेस आपण पाहतो की ज्या वेळेस, उदाहरणार्थ रुक्मिणी स्वयंवराच्या वेळेस, ज्या वेळेस बलरामजींना कळालं की कृष्ण एकटे गेलेले आहेत विदर्भामध्ये रुक्मिणीच्या इच्छेनुसार, आणि तिचं स्वयंवर होणार आहे तिला घेण्यासाठी, नाहीतर ती आपले प्राणत्याग करेल, बलरामजी लगेच कृष्णाच्या पाठीमागे रथावर आरूढ होऊन जातात, की आपल्या लहान भावाला एकटं सोडत नाहीत. कारण बलरामजींना माहिती आहे की बाकीचे कितीतरी राजपुत्र हे रुक्मिणी देवीचा हात स्वीकारण्यासाठी स्वयंवरामध्ये खूप आतुर आहेत. आणि भगवंतांनी रुक्मिणी देवीला आपल्यासोबत नेताना कदाचित या राजपुत्रांकडून हल्ला होऊ शकतो कृष्णावर. आणि अशा प्रकारे प्रोटेक्टिव्ह फिलिंग जी म्हणतो, प्रोटेक्टिव्ह फिलिंग म्हणजे आपल्या लहान भावाच्या रूपामध्ये, की ज्याला आपल्या संरक्षणाची गरज आहे, अशा वात्सल्य भावामध्ये बलरामजी सेवा अर्पण करतात. आणि फायनली आहे रूप, जसं श्रीमती राधाराणींची जी लहान बहीण आहे अनंग मंजरी, ती समजली जाते बलरामजींचं विस्तारित रूप. तर अशा प्रकारे माधुर्य भाव रामजी सेवा अर्पण करतात. आणि असं भगवंतांचं जे आदान प्रदान आहे भक्तांबद्दल, ते प्रेमाचं आदान प्रदान भगवंतांच्या भक्तांना पूर्णतः त्यांच्या प्रती समर्पित करतात, की नेहमी भगवंतांमध्ये आणि त्यांच्या भक्तांमध्ये ट्रान्सडेंटल कॉम्पिटिशन, एक आध्यात्मिक स्पर्धा चाललेली असते, की भगवंत आपल्या भक्ताला छान सेवा अर्पण करून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात, आणि भगवंतांचे भक्त खूप छान भगवंतांच्या प्रती सेवा अर्पण करून त्यांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. तर ही आध्यात्मिक स्पर्धा नेहमी भगवंतांमध्ये आणि भक्तांमध्ये चाललेली असते. कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभूजीज, माताजीज, हरे कृष्ण. आणि तात्पर्याच्या शेवटच्या भागामध्ये श्रील प्रभुपादजी सांगतात की भगवंतांनीच दिलेल्या त्या सामर्थ्याच्या जोरावर अर्जुन हा एवढा शक्तिशाली होता की केवळ आपल्या बाणाने तो पृथ्वीवर ज्या ठिकाणाहून पाहिजे त्या कोणत्याही इच्छित ठिकाणांपासून पाणी हा काढू शकत होता. जसं की एक मराठीमध्ये वाक्प्रचार प्रसिद्ध आहे की लाथ मारेल तिथे पाणी काढेल, त्याप्रमाणे बाण मारतील तिथे पाणी काढू शकतील, असं अर्जुनाचं सामर्थ्य होतं. किंवा प्रभू रामचंद्रांच्या बाणाबद्दल पण तसं सांगितलंय की तो बाण कधी व्यर्थ नाही जायचा. एखाद्या ठिकाणी प्रभू रामचंद्रांनी ज्या कारणासाठी बाण मारलेला आहे त्या ठिकाणाहून, आणि असे बरेचसे जागा उपलब्ध आहे जिथे वेगवेगळ्या पवित्र नदींचं पाणी उपलब्ध आहे प्रभू रामचंद्रांनी मारलेल्या बाणापासून, किंवा अर्जुन यांनी बाण मारून जमिनीतून पाणी प्राप्त करू शकत होते कोणत्याही इच्छित ठिकाणी. पुढचा श्लोक, कुणाचा काही प्रश्न आहे का? प्रभूजीज, माताजीज, हरे कृष्णा. क्लिअर आहे सर्वांना? प्रभूजी तुम्ही हो. बलरामांचं जे माधुर्य जे म्हटले गीता हा, अनंग मंजरी. राधाराणींच्या काय होतं ते नाव? आनंद अनंग, ANANG, अनंग, अनंग. अनंग मंजरी.
मंजिरी. ओके म्हणजे प्रभूजी, हरे कृष्ण. ठीक आहे, हरे कृष्ण. तर श्लोक क्रमांक 18. नर्मान्युदार रुचिर स्मित शोभितानि नर्माण्युदार रुचिरशोभितानि रुचिरस्मितशोभितानि हे पार्थ हे अर्जुन सखे कुरुनन्दनेति हे पार्थ हे पार्थ हे अर्जुन अर्जुन सखे कुरुनन्दनेति नन्दनेति सज्जल्पितानि नरदेव हृदि स्पृशानि जल्पितानि नरदेव हृदि सञ्जन्मन्त्रदेवस्पृशानि स्पृशानि स्मर्तुर्लुठन्ति हृदयं मम माधवस्य स्मर्तुर्लुठन्ति हृदयं मम माधवस्य माधवस्य. पुन्हा वाचायचं आहे का प्रभूजी, माताजी? हरे कृष्ण. हरे प्रभूजी पूजा. वाचू का? हा, अलका माताजी तुम्ही ना पुढचं वाचा, पूजा माताजींना हो, चालेल वाचा. चालेल. हरे कृष्ण. हा माताजी. हरे कृष्ण. अनम्यूट करा पूजा माताजी. हरे कृष्णा. मी वाचू प्रभूजी? हा. ओके. हरे कृष्णा. श्रीला प्रभुपाद की जय. हे राजा, त्यांचा विनोद आणि मुक्त संभाषण हे मनाला प्रसन्न करणारे व स्मित हास्याने अलंकृत असे होते. हे पार्थ, हे सखे, हे अर्जुना, हे कुरुनंदना, अशा त्यांनी मारलेल्या हाका आणि त्यांचे सौहार्द मला आठवत आहे आणि माझे अंतःकरण व्याकुळ होत आहे. तर या ठिकाणी अर्जुन कृष्णाने त्यांना कशा प्रकारे आपले सखा, आपले कंटेम्पररी, बरोबरचे असं समजून त्यांना संबोधित करायचे. अर्जुनाला आता ते आठवून त्यांचं अंतःकरण व्याकुळ होत आहे की आपण किती चुकीचं समजलो त्यावेळेला, की कृष्ण आपल्याला आपल्या सोबत समजत होते, बरोबरीचा मित्र समजत होते, परंतु माझी ती चूक होती की मी त्यांना आपल्या मित्र रूपामध्ये समजलं, कारण ते पूर्ण पुरुषोत्तम भगवंत होते. आणि अशा प्रकारे त्यांना मित्र रूपामध्ये समजून त्यांच्याकडून वेगवेगळ्या सेवा स्वीकार केल्या. पुढचं पण वाचा माताजी, कंटिन्यू करा. सामान्यतः. ओके. हरे कृष्ण. सामान्यतः आम्ही एकत्रच राहिलो, भोजन केले, एकत्रच झोपलो, एकत्रच उठलो, बसलो आणि एकत्रच फिरलो. आपल्या पराक्रमाची फुशारकी मारताना किंवा अनियमितपणा झाल्यास कित्येक वेळा मी त्यांना टोचून बोलत असे. मित्रा, तू तर फारच सत्यवादी आहेस. तशाही प्रसंगी जेव्हा त्यांचे अवमूल्यन झालेले असे तेव्हाही परमात्मा असल्याने माझे बोलणे ते सहन करीत असत आणि एखाद्या मित्राने आपल्या मित्राला अथवा पित्याने पुत्राला क्षमा करावी तशी क्षमा करीत असत. तात्पर्य. शिला प्रभुपाद द्वारा शिला प्रभुपाद की जय. भगवान श्रीकृष्ण हे सर्वांग परिपूर्ण असल्याने आपल्या शुद्ध भक्तांशी ते ज्या दिव्य लीला करीत त्यात कोणत्याही दृष्टीने काही न्यूनता नसे. मग ती लीला मित्र म्हणून असो, पुत्र म्हणून असो किंवा प्रियकर म्हणून असो. आपल्या मित्रांनी, आईवडिलांनी अथवा मैत्रिणींनी दिलेली दूषणे सुद्धा भगवंतांना जेवढी प्रिय होतात तेवढी श्रेष्ठ विद्वानांनी आणि कर्मठांनी शास्त्रोक्त पद्धतीने अर्पण केलेली वैदिक सूत्रेही त्यांना प्रिय असत नाही. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद. श्रीला प्रभुपाद की जय. तर इथे अर्जुन आठवत आहेत की कशा प्रकारे कृष्णाला आपल्या बरोबरचा एक आपला मित्र समजून कधी कधी वेळेला अर्जुनाने, जसं मित्रांमध्ये कधी हसी मजाक असते किंवा एकमेकांचे पाय खेचणं किंवा एकमेकांना कधी रागावणं हे पण असतं, कठोर बोलणं हे पण असतं. तर अर्जुनांना आता पश्चाताप होत आहे की भगवंत हे ज्या वेळेस ह्या पृथ्वी तलावर इन पर्सन व्यक्तिशः उपस्थित नाही आहेत, त्यावेळेस अर्जुनाला पश्चाताप होत आहे की मी कृष्णाला खूप चुकीचा व्यवहार केला आपल्या बरोबरचा समजून. परंतु कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवंत असताना पण त्यांनी ज्या प्रकारे एक पिता आपल्या मुलाचे केलेले अपराध कधीही मनावर घेत नाही, त्यांना नेहमी क्षमा करतो, त्या प्रकारे त्यांनी माझे हे अपराध सर्व क्षमा केले एका मोठ्या मनाच्या मित्राप्रमाणे किंवा वडिलांप्रमाणे. परंतु श्रील प्रभुपादजी तात्पर्यामध्ये सांगत आहेत की अर्जुन भगवंतांचे एवढे श्रेष्ठ स्तरावरचे भक्त म्हणून त्यांना जरी असं वाटत असेल की आपल्याकडून खूप मोठे अपराध झाले, आपण कृष्णांना एका बरोबरीचं व्यक्ती म्हणून त्यांच्यासोबत वागलो, परंतु आपण
भक्त म्हणून हे ओळखायला पाहिजे की अशा श्रेष्ठ भक्तांचं जे आदान प्रदान आहे ते कधीही भगवंतांच्या प्रती अपराध नाही ठरत. का? कारण भगवंतांच्या प्रती त्यांचा सेवाभाव, समर्पण एवढं श्रेष्ठ आहे की ते भगवंतांना अशा शुद्ध भक्तांनी रागवलेलं किंवा दिलेली दूषणं हे भगवंतांना एवढी प्रिय असतात की वेगवेगळ्या कर्मकांडांमध्ये श्रेष्ठ ब्राह्मणांनी जे उच्चारलेले श्लोक आहे, भगवंतांचं जे केलेलं यशोगान आहे, तशा यशोगानापेक्षाही भगवंतांना त्यांच्या शुद्ध भक्तांनी त्यांना रागावलेलं किंवा त्यांना दिलेली दूषणं हे त्यांना जास्त आवडतात. जसं आपण पाहतो की यशोदा माता, रोहिणी माता, गोप बालक हे सर्व श्रेष्ठ भक्त आहेत. आणि भागवतामध्ये वर्णन आहे की कृष्ण आणि बलराम एकदा गोपांसोबत यमुनेच्या तीरावर खेळत होते आणि दुपारची वेळ झाली, प्रसाद घेण्याची वेळ झाली तरी घरी आलेले नव्हते. मग रोहिणी देवी कृष्ण आणि बलराम यांना बोलवण्यासाठी गेल्या आणि कृष्ण आणि बलराम लगेच येण्यासाठी तयार झाले घरी. की ज्यावेळेस रोहिणी देवींनी सांगितलं की चला तुमचं प्रसाद घेण्याची दुपारची वेळ झालेली आहे, परंतु कृष्ण आणि बलराम खेळ सोडवून मध्येच जात असताना गोपांनी त्यांना धमकावले की तुम्ही जर खेळ सोडून गेला तर आम्ही तुम्हाला पुन्हा आमच्यासोबत खेळामध्ये घेणार नाही. आणि कृष्ण आणि बलराम लगेच घाबरले आणि ते जे बलरामजींच्या आईने रोहिणी मातेने सांगितल्यामुळे घरी चालले होते ते लगेच पुन्हा आले आणि पुन्हा गोपांसोबत खेळू लागले. आणि रोहिणी देवी घरी आल्या आणि त्यांनी यशोदा मातांना सांगितलं की मी त्यांना बोलवायला गेले होते आणि ते निघाले पण पुन्हा आपल्या मित्रांसोबत खेळण्यामध्ये गुंतून गेले, बिझी झाले. तर यशोदा मातेचं भगवंतांबद्दलचं प्रेम एवढं आहे की यशोदा माता गेल्या आणि खूप दोघांना पण झापलं त्यांनी, कृष्ण आणि बलरामांना, की तुम्हाला असं वाटतं का की तुम्ही रस्त्यावरचे मोकार मुलं आहात की तुम्हाला आई वडील काही कुणी सांभाळणारं नाहीये. तिथे नंद महाराज तुमच्यासाठी प्रसाद घेण्यासाठी वाट बघत आहेत आणि तुम्ही तरी रोहिणी देवींनी सांगितल्यानंतर पण इथे खेळण्यामध्ये मग्न आहात. आणि ज्या वेळेस कृष्ण आणि बलराम यांनी यशोदा मातेंनी रागावलेलं असं पाहिलं आणि नंद महाराज हे अजून वाट पाहत आहेत प्रसाद घेण्यासाठी, कारण कृष्ण आणि बलराम घरी आलेले नाहीयेत खेळण्यातून. हे ज्यावेळेस त्यांनी ऐकलं त्यावेळेस लगेच ते खेळ सोडून आपल्या घरी पटकन आले आणि स्वच्छ हातपाय वगैरे धुवून नंतर प्रसाद ग्रहण केला. तर सांगण्याची गोष्ट अशी की अशा शुद्ध भक्तांचा स्तर हा एवढा श्रेष्ठ आहे की भगवंतांनी त्यांच्याकडून प्राप्त केलेलं जे रागावणं आहे, रागा भरलेलं आहे, ते पण भगवंतांना एवढं प्रेमळ वाटतं, एवढं प्रिय वाटतं. काही वैदिक ग्रंथांमध्ये, कर्मकांडांमध्ये प्रवीण प्रवीण अशा ब्राह्मणांच्याही यशोगानापेक्षा एवढा श्रेष्ठ स्तर या भक्तांचा आहे. कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? हरे कृष्ण. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. श्लोक प्रभूजी क्रमांक हरे हा कृष्ण. हा माता. हेच 11व्या अध्यायामध्ये भगवद्गीतेच्या अर्जुन ही कबुली देतो ना, 41व्या आणि 42व्या श्लोकामध्ये, हा की त्याला अद्भुत ते विश्वरूप दर्शन बघितल्यावर त्याला खूप पश्चाताप होतो की मी एवढं, म्हणजे तुम्ही महान आहात आणि मी तुम्हाला अशा प्रकारे, तर तो तेच संदर्भ आहे का तो? म्हणजे तेव्हा पण त्यांनी स्वतःचा मित्र मानून, आणि जो 41वी सखेती मत्वा प्रसभम यदुक्तम, हे हा कृष्ण हे यादव हे सखेती अजानता महिमानं तवेदम मया प्रसादात प्रणयेन वापी. श्लोक क्रमांक एकदा पुन्हा सांगा. 41 आणि 42, 11व्या अध्यायातला. 11व्या, सॉरी. तिथे तो क्षमा मागतोय भगवंतांची की मी तुम्हाला असं समजलो. बरोबर आहे की ज्यावेळेस अर्जुनाने भगवंतांचं विश्वरूप पाहिलं त्यावेळेस पण अर्जुनाला ही जाणीव झाली, परंतु अशा श्रेष्ठ भक्तांच्या बाबतीत काय होतं की भगवंतांची जी योगमाया शक्ती आहे ती अशा देख सर, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, मेरा अपना हरे नेट राम चालू है। हरे राम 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 हरे हरे. की अशा भगवंतांच्या श्रेष्ठ भक्तांची जी बुद्धी आहे ती योगमाया शक्ती झाकून टाकते, जेणेकरून त्यांना हा जो भाव आहे की कृष्ण हे पूर्ण पुरुषोत्तम भगवान आहेत आणि आपण त्यांना आपल्या बरोबरीचं किंवा आपल्यापेक्षा कनिष्ठ नाही मानायला पाहिजे, ही
हा जो भाव आहे तो झाकून टाकते योगमाया, जेणेकरून भगवंतांचं प्रेमाचं आदान प्रदान त्या भक्तांसोबत चालावं. बरोबर आहे माताजी. इथे पण कृष्ण विश्वरूप दाखवल्यानंतर आणि कृष्णांचं वैभव पाहिल्यानंतर अर्जुन इथे ऐश्वर्य पाहिल्यानंतर अर्जुन इथे व्यक्त करत आहेत की मी आपल्याला कंटेम्पररी माझं बरोबरीचं समजत राहिलो. हरे हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? ठीक आहे, आपण अजून एक श्लोक पाहू. श्लोक क्रमांक 20. सोहम नृपेंद्र रहित पुरुषोत्तमेन सोहम नृपेंद्र रहितः पुरुषोत्तमेन. माताजी एक ना कोणत्या वेगळ्या चालीत म्हणत आहेत, तर प्रभूजी वेगवेगळ्या मी म्हणून राहिलेली आहे. हा वेगवेगळे चाली आहेत त्याच्या. पण काय होतं, तुम्ही जर वेगळ्या चालीत गायल्या ना तर बाकीचे भक्त कन्फ्युज होऊन जाते. ओके, मी म्यूट राहून बोलेन, मी हा हरकत नाही. हा धन्यवाद. चालेल. हरे कृष्ण. सोहम नृपेंद्र रहित पुरुषोत्तमेन सोऽहं नृपेंद्र नृपेन्द्ररहितः रहितः पुरुषोत्तमेन पुरुषोत्तमेन. सख्या प्रियेण सुहृदारुदएन शून्यः सख्या सख्याप्रियेण प्रियेण सुहृदारुदेन सुहृदारुदेन शून्यः शून्यः. अध्वन्युरुक्रम परिग्रहमङ्गरक्षन् अध्वन्युरुग्रम परिक्रमपरिग्रहरक्षन् परिक्रमरक्षन्. सद्भिरबलैव विनिर्जितोऽस्मि गोपैरसद्भिर्बलैव विनिर्जितोऽस्मि. हरे कृष्ण. अलका माताजी अनम्यूट करा. हो प्रभूजी. हा. हरे कृष्ण प्रभूजी, दंडवत प्रणाम. हरे कृष्ण. धन्यवाद. हे सम्राटा, माझा प्रियतम हितचिंतक भगवान श्रीकृष्ण यांच्यापासून मी वियुक्त झालो आहे आणि त्यामुळे माझे अंतःकरण अगदी शून्यवत झाले आहे. मी त्यांच्या भार्यांचे रक्षण करीत असता त्यांच्या अनुपस्थिती कारणे केवळ थोड्याशा नास्तिक गवळ्यांनी मला पराजित केले. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी. एकच मिनिट हा माताजी. तर हम्म. या श्लोकामध्ये अर्जुन एवढे सर्व प्रसंग कृतज्ञतेचे भगवंतांची आठवण काढल्यानंतर युधिष्ठिर महाराजांना आपलं वैफल्यता व्यक्त करत आहेत की अशा भगवंतांनी दिलेल्या सामर्थ्यामुळे एवढे श्रेष्ठ गोष्टी जरी मी करू शकलो, परंतु भगवंतांनी ती शक्ती, ते सामर्थ्य माझ्याकडून काढून घेतल्यामुळे एक जी सेवा मला प्राप्त झाली होती, भगवंतांच्या ज्या द्वारकेतील राण्या होत्या त्यांचं संरक्षण करून त्यांना हस्तिनापूरला आणण्यासाठी, तर त्या आणत असताना रस्त्यामध्ये काही गवळ्यांनी ज्यावेळेस अर्जुनावर आक्रमण केलं, तर तोच अर्जुन त्याच गांडीव धनुष्यासोबत असताना, ज्या गांडीव धनुष्याने अर्जुनाने महान महारथ्यांना पराभूत केलं, वेगवेगळ्या देवी देवतांना प्रभावित केलं, त्या अर्जुनाने अशा सामान्य गवळ्यांसोबत त्याचा पराभव झाला. आणि शास्त्र आपल्याला सांगते की ह्या जे गवळ्यांनी अर्जुनावर आक्रमण केलेलं होतं, ते हे गवळी एका वेगवेगळ्या रूपामध्ये भगवंतांचे विस्तारित रूप होते. कारण भगवंतांच्या स्वतःच्या विस्तारित रूपाशिवाय त्यांच्या अर्धांगिनींना, त्यांच्या राण्यांना दुसरा कोणताही व्यक्ती स्पर्श करू शकत नाही. तर सांगण्याचा इथे अर्जुनाचा हेतू आहे की त्याच भगवंतांनी ते सामर्थ्य काढून घेतल्यानंतर एक सामान्य गवळ्यांकडून पण अर्जुनाला पराभव पत्करावा लागला. तात्पर्य माताजी. तात्पर्य श्रील प्रभुपादजी द्वारा. श्रील प्रभुपादजी की जय. या श्लोकातील महत्वाचा प्रश्न हा की काही अधम गवळ्यांनी अर्जुनासारख्याचा पराभव कसा केला आणि अर्जुनाच्या संरक्षणात असलेल्या श्रीकृष्ण भार्यांच्या देहाला हे क्षुद्र गवळी कसा स्पर्श करू शकले. विष्णू पुराण आणि ब्रह्मपुराण यावर संशोधन करताना श्रील विश्वनाथ चक्रवर्ती ठाकूर यांनी या विसंगतीचे स्पष्टीकरण दिले आहे. या पुराणात असे सांगितले आहे की एकदा स्वर्गातील अप्सरांनी आपल्या सेवेने अष्टावक्र ऋषींना प्रसन्न करून घेतले. तेव्हा त्या मुनींनी त्यांना वर दिला की भगवान पुरुषोत्तम तुम्हाला पती म्हणून लाभतील. अष्टावक्र मुनी शरीरात 8 ठिकाणी वक्र होते आणि त्यामुळे एक विशिष्ट अशा वक्र गतीने ते चालत. स्वर्गातील देवकन्यांना या मुलींचे असे चालणे पाहून हसू आवरले नाही.
तेव्हा त्या मुनींनी त्यांना शाप दिला की प्रत्यक्ष भगवंतांच्या पत्न्या होण्याचे भाग्य लाभून सुद्धा दुष्ट त्यांचे अपहरण करतील. नंतर त्या कन्यांनी त्यांना आपल्या प्रार्थनेने ऋषींना प्रसन्न नाही नंतर त्या कन्यांनी पुन्हा आपल्या प्रार्थनेने ऋषींना प्रसन्न करून घेतले. तेव्हा ऋषींनी त्यांना उशाप दिला की त्यांच्या अपहरणानंतर पुन्हा त्यांना पती मिळेल. म्हणून त्या ऋषींच्या शब्दांचा मान राखण्यासाठी भगवंतांनी स्वतःच अर्जुनाच्या रक्षणाखालील आपल्या भार्यांचे अपहरण केले. अन्यथा त्या लुटारूंचा हस्तस्पर्श होताच त्या अंतर्धान पावल्यास झाल्या असत्या. दुसरे म्हणजे ज्या काही गोपींनी भगवंताचे पत्नीपद मिळवण्यासाठी प्रार्थना केली होती त्या सर्व गोपी आपली इच्छा पूर्ण झाल्यानंतर आपापल्या स्थानी परत आल्या. भगवान श्रीकृष्णांच्या निर्वाणानंतर त्यांना आपले सर्व लीला सहचर आपल्या धामात परत हवे होते आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी तसे परत घेतले. श्रील प्रभुपादजी की जय. हरे हरे कृष्ण. कृष्ण प्रभुजी धन्यवाद. दंड. धन्यवाद सुमित्राजी. तर इथे आपण काही मुद्दे पाहतो. एक गोष्ट आपण काही काळापूर्वी पाहिलेली की द्वारका नगरीमध्ये कृष्णाच्या यदू कुटुंबातील जे सर्व सदस्य होते तर ते त्याच्यातील काही सदस्य जे असे आहेत ते की भगवंतांचे नित्य परिकर आहेत, नित्य त्यांचे सहचारी आहेत आध्यात्मिक जगतामध्ये, भगवत धामामध्ये. आणि काही यदुवंशातील त्यांचे कुटुंबातील सदस्य असे आहेत जे की वेगवेगळ्या स्वर्ग लोकावरून देवी देवता ह्या अवतरलेले आहेत भगवंतांना त्यांच्या लीलेमध्ये मदत करण्यासाठी. तर ज्या वेळेस भगवंत या पृथ्वी तलावरील आपल्या लीला समाप्त करत होते, संपवत होते, त्यावेळेस त्यांनी जे आध्यात्मिक जगतातील त्यांचे नित्य परिकर आहेत त्यांना आध्यात्मिक जगतामध्ये परत पाठवलं. आणि जे स्वर्ग लोकातील जे वेगवेगळे देवी देवता किंवा इथे राजकन्यांचं वर्णन आहे त्या देवी देवतांना, राजकन्यांना त्यांच्या त्यांच्या सेवेमध्ये त्या ठिकाणी स्वर्गलोकामध्ये परत भगवंतांच्या अवतारानंतर पाठवलं. तर विशेषतः त्या स्वर्गलोकातील राजकन्यांबद्दल इथे सांगितले ज्यांच्यापैकी काही भगवंतांच्या द्वारकेतील राण्यांच्या रूपामध्ये अवतरल्या होत्या पृथ्वी लोकावर. तर कारण त्यांच्याकडून चुकून एक अपराध झालेला अष्टवक्र मुनींकडे. अष्टवक्र म्हणजे 8 ठिकाणी त्यांचं शरीर हे बेंट आहे आणि ज्यावेळेस ते चालतात त्यावेळेस असं रिदमिक त्यांच्या शरीराची हालचाल होते आणि ते वाटायला जरा फनी गंमत वाटल्यामुळे या राजकन्यांकडून त्यांच्या प्रती अपराध झाला. आणि त्या अपराधानंतर राजकन्यांनी प्रार्थना केल्यानंतर अष्टवक्र मुनींनी त्यांना माफही केलं. तर ह्याच अपराधामुळे ह्या द्वारकेतील राण्यांना एका सामान्य गवळ्यांद्वारे पळवून नेण्यात आले. परंतु ह्या शास्त्रामधून, या तात्पर्यामधून आचार्यांच्या आपल्याला कळतं की हे गवळी हे दुसरे तिसरे कोणी नसून भगवंतांचंच विस्तारित रूप होतं. कारण त्यांच्याशिवाय दुसरं कोणीही भगवंतांच्या अर्धांगिनींना स्पर्श करू शकत नाही. त्याच प्रकारे सीतेच्या बाबतीत पण म्हटलं जातं की रावणाने जी सीता लंकेला नेली ती खरी सीता नाही तर माया सीतेला रावणाने नेलं. कारण रावणाचा स्पर्श भगवंतांच्या अर्धांगिनीला, खरा सीतेला होऊ शकत नाही. तर असं सांगतात की ज्यावेळेस लक्ष्मणाने लक्ष्मण रेखा आखलेली होती त्या कुटीरच्या बाजूला आणि रावणाने प्रयत्न करण्याचा, आतमध्ये येण्याचा प्रयत्न केला असता, ज्यावेळेस अग्नी त्या लक्ष्मण रेखेनी रावणाला आतमध्ये येऊ दिलं नाही. तर रावणाने ज्यावेळेस सीता मातेला घेऊन जात होता त्यावेळेस खरी सीता त्या अग्नी याच्यामध्ये प्रवेश करून जी माया सीता आहे त्यालाच रावण पळवून घेऊन जाऊ शकला. कारण भगवंतांचे जे नित्य अर्धांगिनी आहेत त्यांना केवळ भगवंतच स्पर्श करू शकतात. तर आपण इथे थांबवू प्रभूजीज, माताजीज. आणि हे सर्व प्रसंग आठवल्यानंतर आता पुढचे येणाऱ्या श्लोकांमध्ये आपण बघणार आहेत की भगवंतांचे जे भक्त आहेत ज्या वेळेस त्यांना भगवंतांच्याकडून कृपा, शक्ती, सामर्थ्य प्राप्त झालेलं आहे केवळ त्यावेळेसच ते भगवंतांच्या प्रती कृतज्ञ नाहीयेत, भगवंतांच्या प्रती सेवाभाव नाहीयेत. तर पुढच्या श्लोकामध्ये आपण पाहू की ही शक्ती भगवंतांकडून हे सामर्थ्य काढून घेतल्यानंतर पण हे भक्त तेवढेच भगवंतांच्या प्रती समर्पित आहेत. असं नाही की आपल्याला पाहिजे तशा गोष्टी जीवनात झाल्या
तर कृष्ण तुम्ही खूप महान आहात. पण आपल्याला पाहिजे त्याच्या विरोधात जर गोष्टी गेल्या तर कृष्ण तुमचं आणि माझं काही देणं घेणं नाहीये, असा भाव नाहीये भक्तांचा. मारो भी राखो भी जो इच्छा तो मार. भक्तिविनोद ठाकूर यांनी खूप सुंदर भजन लिहिलेलं आहे, मानस देहो गेहो. त्याच्यात ते म्हणतात की हे भगवंत, तुम्ही माझं रक्षण करा किंवा तुम्ही मला हानी होऊ द्या, या दोन्ही स्थितीमध्ये मी आपला नित्य दास राहील आणि आपल्या सेवेमध्ये राहील. तर इथे आपण कन्क्लूड करू. प्रभूजी, माताजी, कुणाचं काही टीका टिप्पणी आहे का? कुणाला काही प्रश्न आहे का? हरे कृष्ण. प्रभूजी हा हा, संजना माताजी. प्रभूजी, मध्ये दोन प्रश्न होते. त्याचा पहिला प्रश्न असा की मागच्या वेळी आपण बघितलं की आपण सांगत होता प्रभूजी की प्रत्येक जे लोक आहे त्याला एक ठराविक वेळेनंतर ते लोक नष्ट होणार, आणि त्या लोकांमध्ये पण जेवढे देवी देवता या काही पण जे लोक राहतात ते ठराविक वेळेनंतर नष्ट होणार. मग पृथ्वीलाच मृत्यू लोक का म्हणतात? की जर सगळे नष्ट होणार आहे तर बाकीचे पण मृत्यू लोक बोलू शकतो. तर या भूलोकाला बाकीचे ठिकाणं पण नष्ट होतात, परंतु पृथ्वी लोक 14 लोकांपैकी वेगवेगळे लोक असे आहेत ना जिथं आनंदाचं आणि दुःखाचं एक मिश्रण दिलेलं आहे, एक कॉम्बिनेशन दिलेलं आहे. आणि पृथ्वी लोक हे असा लोक आहे ज्याच्यावर हे जे कॉम्बिनेशन आहे आनंदाचं आणि दुःखाचं, हे एकदम योग्य प्रमाणात आहे, जिथून की मनुष्य आपले धडे स्वतः शिकून लवकरात लवकर भगवत धामात जाऊ शकेल. स्वर्गलोकामध्ये प्रॉब्लेम काय माताजी, की स्वर्गलोकामध्ये आनंद उपभोगण्याची जी क्षमता आहे ती एवढी जास्त दिलेली आहे की भगवंतांची भक्तीची गरज वाटणं तेवढ्या तीव्रतेने खूप अवघड आहे. जसं एक तुम्हाला मी एक श्लोक दाखवतो इथे, भागवतामधला श्लोक आहे, ज्याने थोडी आयडिया होईल. कुंती देवीचा श्लोक आहे. पहिल्या स्कंदामध्ये, एक मिनिट, 1826. तर या श्लोकामध्ये कुंती देवी म्हणतात की जन्म ऐश्वर्य श्रुत श्रीबीर एद मान मद पुमान. आणि पुढच्या ओळीमध्ये काय म्हणतात, नैवार हत्य भिदा तुम वै त्वाम अकिंचन गोचरम. की कुंती देवी म्हणतात की ज्या व्यक्तींकडे ह्या 4 गोष्टी आहेत, जन्म म्हणजे खूप श्रेष्ठ कुटुंबामध्ये झालेला जन्म, ऐश्वर्य म्हणजे खूप सारी धनसंपत्ती, श्रुत म्हणजे खूप सारं फेम, खूप सारी प्रसिद्धी, किंवा श्री म्हणजे खूप छान एज्युकेशन, खूप चांगली क्वालिफिकेशन, पात्रता. ह्या 4 ऐश्वर्य ज्या लोकांकडे आहेत त्यांना भगवंतांकडून मनापूर्वक शरण जाणं खूप अवघड आहे. का? कारण हे ज्यावेळेस भौतिक ऐश्वर्य व्यक्तीकडे असतात त्यावेळेस त्यांना वाटतं की आपणच ह्या जगाचे राजा आहोत, आणि खूप प्रामाणिकतेने, गंभीरतेने भगवंतांना आठवणं तेवढंस शक्य होत नाही जेवढं एका अकिंचन गोचरा. कुंती देवी सांगतात की भगवंत कुणाची प्रॉपर्टी आहे? भगवंत हे अकिंचन गोचर भक्तांची, म्हणजे ज्यांना भगवंतांच्या शिवाय कोणीच नाहीये दुसरा शरण घेण्यासाठी, त्यांचा वाली, त्यांचा आश्रय घेण्यासाठी, अशा भक्तांचे भगवंत हे प्रॉपर्टी आहे, त्यांना असे भक्त ओन करतात. तर स्वर्गलोकामध्ये वगैरे काय आहे ना, की भौतिक आनंद उपभोगण्याची जी शक्ती आहे ती एवढी जास्त प्रमाणात आहे की भगवंतांच्या भक्तीची गरज वाटण्याची शक्यता कमी आहे. त्याच्यामुळे गंभीरतेने बरेचसे जे मिश्रित भक्त आहेत, जे मिश्रित देवी देवता आहेत, की ज्यांना भगवंतांची भक्ती पण करायची पण भौतिक आनंद पण उपभोगायचा आहे, तर त्याच्यामुळे त्यांना भगवंतांची तेवढ्या तीव्रतेने समर्पण करणं, आश्रय घेणं शक्य होत नाही. परंतु पृथ्वीलोक हा असा, आणि पृथ्वीलोकाच्या खालचे नरक लोक इत्यादी वेगवेगळे जे निम्न लोक आहेत, सर्वच नरक लोक नाही आहेत, परंतु त्या बऱ्याचशा नरक लोकांमध्ये जे यातना आहेत त्या एवढ्या जास्त आहेत, यातना योनी, की तिथे ते असं शरीर प्राप्त होतं जे की आपल्या पापकर्मांचं फळ मिळण्यासाठी आपल्याला स्वीकार करावं लागतं. ते तर तिथं दुःख जास्त आहे आणि
तिथे पण भगवंतांना आठवणं एवढं सोपं नाही. आणि स्वर्गलोकामध्ये भौतिक सुख जास्त आहे, तिथे पण भगवंतांना आठवणं तेवढं सोपं नाही. परंतु पृथ्वीलोक असं आहे जिथं हे सुख आणि दुःख एकदम बॅलन्स मध्ये ठेवलेलं आहे. अशा बॅलन्स मध्ये ठेवलंय की आपल्याला त्या दुःखातून ही जाणीव व्हावी की हे जे थोड्या काळापुरतं जे भौतिक जगत आहे क्षणभंगूर, ते आपलं शाश्वत घर नाहीये. आणि त्या भावनेतून भक्ताला ते शाश्वत भगवतधाम प्राप्त करण्यासाठी प्रेरणा प्राप्त व्हावी. म्हणून या पृथ्वी लोकाला खूप युनिक पोझिशन आहे माताजी. युनिक म्हणजे खूप एक द्वितीय, एकमेव अद्वितीय अशी स्थिती आहे पृथ्वी लोकाची, की जिथे राहून आपण भक्ती लवकर प्राप्त करू शकतो. ठीक आहे माताजी. हो प्रभूजी. तर जसं तुम्ही म्हटले बाकीच्या लोकांवर पण मृत्यू आहे, परंतु जे बॅलन्स आहे सुखाचं आणि दुःखाचं, ते सर्वात परफेक्ट भौतिक जगतामध्ये पृथ्वी लोकावर आहे माताजी. त्याच्यामुळेच आपण बघतो की वेगवेगळे ऋषी मुनी, देवी देवता पण या पृथ्वी लोकावर विशेषतः कलियुगामध्ये येण्यासाठी खूप उत्सुक आहेत. का? कारण जर जीवनात त्रास नसेल, दुःख नसेल, तर भगवंतांची तेवढं तीव्रतेने आश्रय घेणं हे अवघड होऊन बसतं, जसं कुंती देवी इथे सांगत आहे. क्लिअर आहे संजना माताजी? हो प्रभूजी. प्रभूजी, माझा अजून एक प्रश्न होता की हा. आपण बघितलं प्रभूजी की भगवंतांनी सांगितलं की जसा आत्मा आहे, आत्म्याला आपण सुखवू शकत नाही, ओला करू हो. शकत नाही किंवा मारू शकत नाही, आत्म्याला सुख दुःख नसतात. तर जेव्हा मनुष्य त्याचं भौतिक शरीर इथे सोडतो, तर मग आत्मा जो आहे पुढे आत्म्याची जी गती चालू होते, मग आत्म्याला नरक आणि स्वर्ग कसं काय मिळतं, की जर मनुष्याने ऑलरेडी त्याचं भौतिक शरीर तर सोडलं आणि भौतिक शरीर जे आहे पाप कर्म करता, आत्मा तर कधी करत नाही. तर असं अशी एक गोष्ट आहे की हा प्रश्न बऱ्याचदा विचारला जातो की जर भौतिक शरीर जर आपण इथे त्यागतो, तर आत्म्याला तर कोणतेही दुःख टच स्पर्श करू शकत नाही, कोणत्याच वेपन, कोणत्या शस्त्रास्त्राने आपण त्याला मारू शकत नाही, भगवद्गीता सांगते. तर आत्म्याला दुःख योनीमध्ये भोग कसे भोगावे लागतात. तर असं शरीर दिलं जातं नरक यातनांमध्ये. उदाहरणार्थ आपलं शरीर असं आहे पंचमहाभूतांनी बनलेलं, की जे एका विशिष्ट वातावरणामध्येच राहू शकतं. जर खूप गरम वातावरणात गेलो तर आपण मृत्यू पाहू त्या गरमीने, किंवा खूप जास्त थंड वातावरणात गेलो तर त्या ठिकाणी पण आपण जगू शकणार नाहीत. परंतु का? कारण आत्ताचं शरीर असं बनलंय की जे एका विशिष्ट वातावरणामध्येच टिकू शकेल. परंतु असं शरीर दिलं जातं निम्न योनींमध्ये किंवा खालच्या लोकांमध्ये, नरक लोकांमध्ये, जिथे की आगीमध्ये पोळल्यानंतर, गरम तेलामध्ये टाकल्यानंतर पण यातना जाणवतील, परंतु तो व्यक्ती मृत्यू प्राप्त करू शकणार नाही. म्हणजे त्याला पापयोनी म्हणतात. पापयोनी म्हणजे त्याला त्रास होणार, भोगावं लागणार, परंतु शरीर नष्ट होणार नाही. आणि त्याच प्रकारे स्वर्ग लोकामध्ये असं शरीर प्राप्त होतं जिथे की भौतिक जे उपभोग आहेत ते कितीतरी जास्त प्रमाणात करू शकतो. उदाहरणार्थ ह्या पृथ्वीवर एखाद्याला जर गुलाबजामुन आवडत असेल, 5, 7, 10, 12, 15 मॅक्सिमम व्यक्ती खाऊ शकतो. आणि ते पोट भरल्यानंतर तोच जो गुलाबजामुन आहे त्या व्यक्तीला विष वाटायला लागेल. का? कारण पोट भरलेले, खाण्याची इच्छा आहे पण पोटामध्ये जागा नाहीये. तर भोग करण्याची जी क्षमता आहे ती सीमित आहे पृथ्वी लोकावर. परंतु स्वर्ग लोकांमध्ये ती भोग करण्याची क्षमता कितीतरी पटीने अधिक असं आपल्याला शरीर प्राप्त होतं माताजी. तर ज्या लोकांमध्ये जो गुणधर्म आहे भौतिक उपभोगाचा वगैरे, त्या गुणधर्माप्रमाणे शरीर प्राप्त होतं माताजी. ठीक आहे. हो प्रभूजी. प्रभूजी, तुम्ही आता थोड्या वेळ आधी उल्लेख केला की जे पाताळ लोक वगैरे ते सगळं आहे, ते तेच नरकचे वेगवेगळे जे आहे पार्ट आहेत का? हा, पण सर्व, मी एक म्हणत आहे की सर्व जे पृथ्वीच्या खालचे लोक आहेत ना, सर्वच नरक लोक नाही आहेत. ठीक आहे. काही एक्सेप्शन्स, अपवाद आहेत त्याला. उदाहरणार्थ सुतल लोक, जिथे स्वतः बली महाराज निवास करतात आणि वामनदेव त्यांच्या द्वारपालाच्या रूपामध्ये राहतात, तो नरक योग नाहीये. परंतु बाकीचे नरक लोक जरूर आहेत खालच्या याच्यामध्ये, त्यांना निम्न लोक समजलं जातं. हो प्रभूजी. ठीक आहे. धन्यवाद प्रभूजी. आणि एकच गोष्ट त्याच्यात जी तुम्हाला पापयोनी जे सांगितलं, की असं पण पृथ्वी लोकावर असे व्यवस्था आहे भगवंतांच्या
अरेंजमेंटनी, जसं की काही लोक आत्महत्या वगैरे करतात, तर त्यांना पण पापयोनी प्राप्त होते. एका सूक्ष्म शरीर घेऊन जगतात ते, मन बुद्धी अहंकार, परंतु स्थूल शरीर नाहीये. म्हणजे भूत प्रेत योनी जी आहे त्यांना उपभोग करण्याची इच्छा आहे, पण त्यांच्याकडे शरीर नाहीये तो भोग करण्यासाठी. जसं गुलाबजामुन खाण्याची माझी इच्छा आहे, त्यासाठी शरीर पाहिजे, तरच मी त्याचा स्वाद घेऊ शकतो. जर माझ्याकडे शरीर नसेल तर मी तो, माझी आनंदाची उपभोग घेण्याची इच्छा आहे ती पूर्ण होऊ शकणार नाही. तर तशा प्रकारे ह्या पृथ्वी लोकावर पण अशा चुकीचं कार्य केल्यानंतर त्यांना पापयोनी प्राप्त होते, की सूक्ष्म शरीरामध्येच इच्छा असून पण अडकून राहावं लागतं, आणि जे खूप टॉर्चर आहे. टॉर्चर म्हणजे खूप जास्त त्रासदायक आहे. तर हे पण एक पापयोनी आहे माताजी. ठीक आहे. धन्यवाद प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजीच माताजीच? प्रभूजी मला एक प्रश्न विचारायचा होता. हा, एकच मिनिट हा माताजी. किरण प्रभू काही म्हणत होते का प्रभूजी तुम्ही? हो, हरे कृष्ण. हा हा. आता याच माताजीने विचारलेल्या प्रश्नाला म्हणजे त्या संबंधातच मला विचारायचं आहे की मृत्यूलोकावर म्हणजे आपण जी व्यक्ती मृत्यू पावते त्यानंतर त्याची कर्मानुसार स्वर्गात किंवा पाप इतर योनीमध्ये त्याचं हे होते. हो. आता आपण बोलल्याप्रमाणे स्वर्गामध्ये जास्त सुख इतकं आहे की ते भोगण्याला भरपूर भोगू शकतात. पण असं पण आहे ना की त्याचे सुखाचं पुण्यकर्माची ज्या वेळेला त्याचं हे पूर्ण होतं त्यावेळेला त्याला तो परत मृत्यू लोकामध्ये म्हणजे पृथ्वीवर येणार. हो, बरोबर आहे. किंवा नरकामध्ये सुद्धा त्याचं पाप क्षालन झालं म्हणजे त्याच्यावर ज्या काय काय प्रक्रिया असतील त्या झाल्यानंतर तो परत मृत्यू लोकामध्ये म्हणजे पृथ्वीवरच जन्म घेणार नवीन कुठल्या तरी योनीमध्ये. म्हणजे याचा अर्थ असा की पृथ्वी सोडून बाकीच्या ठिकाणी मृत्यू तसा प्रत्यक्ष नाही, पण मृत्यू लोकावर आहे आपल्याकडे म्हणजे पृथ्वी. मृत्यू जरूर आहे. उदाहरणार्थ स्वर्गलोकामध्ये असं सांगितलं जातं की आपल्या जे 4 अवस्था आहेत, जन्म, मृत्यू, जरा, व्याधी, की जन्म नंतर वृद्धापकाळ येणं, वेगवेगळे रोगांनी ग्रासल्या जाणं आणि मृत्यू शेवटी. तर ह्याचे जे मधले 2 आहेत, वृद्धापकाळ आणि वेगवेगळ्या रोगांनी ग्रासल्या जाणं, तर असं सांगितलं जातं की स्वर्गलोकामध्ये जन्म आहे आणि मृत्यू पण आहे, परंतु ह्या 2 गोष्टी नाही आहेत. वृद्धापकाळ किंवा वेगवेगळ्या रोगांनी ग्रासल्या जाणं, ह्या 2 दुःख तिथे नाही आहेत. ठीक आहे. पण मृत्यू स्वर्ग लोकांमध्ये मृत्यू आहे म्हणजे कसा? मृत्यू म्हणजे कशा प्रकारे होतो त्याची जास्त डिटेल्स नाही, पण तिथलं जसं तुम्ही सांगितलं पुण्यकर्म संपल्यानंतर तिथे पण शरीर सोडावं लागणार, आणि जर आध्यात्मिक दृष्ट्या तेवढी प्रगती नाही झाली तर पुन्हा मृत्यू लोकावर यावं लागणार. ठीक आहे. फक्त एक गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवा की स्वर्गलोकामध्ये जसं आपण म्हणतो की सकाम भक्त आहेत. सकाम म्हणजे इंद्रिय तृप्ती करण्याची इच्छा आहे पण भक्ती पण करत आहेत, परंतु जास्तीत जास्त तसे आहेत सामान्यतः. परंतु तिथे पण अपवाद आहेत. काही शुद्ध भक्त तिथे पण राहत आहेत सेवा करण्यासाठी. त्याच प्रकारे नरक लोकामध्ये सर्वच पाप आत्मे तिथं यमराजी स्वतः आहेत, जे की भगवंतांचे महान भक्त आहेत. 12 महाजनांपैकी एक आहेत. तर एक्सेप्शन्स म्हणजे भक्तांची जी सेवा आहे ती प्रत्येक ठिकाणी कोणती ना कोणती दिलेली आहे, परंतु ज्यावेळेस आपण म्हणतो की सकाम भक्त जास्तीत जास्त ते उपभोग करणारे जीव आहेत तिथे. ठीक आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी अनम्यूट करा. हरे कृष्ण प्रभूजी. सादर प्रणाम. जसं धन्यवाद. आता तुम्ही सांगितलं होतं की स्वर्गामध्ये पण मृत्यू आहे, तर त्याच्यासाठी जर तुम्ही एक श्लोक बोलायला जात होता तो तुष्टुप्छंद मधला एक आहे, 9व्या अध्यायाचा 21वा श्लोक आहे भगवद्गीतेतला. हा. क्षीणम पुण्यम स्वर्ग लोकम विशालम क्षीणे पुण्ये मर्त्य लोकम विशन्ति एवं त्रयी धर्म्यम अनुप्रपन्नाः गतागतम काम कामा लभन्ते. प्रभूजी, तुमचा जो प्रश्नाचं उत्तर जे होतं ना ते हे आहे की ज्या प्रकारे एक उपासक म्हणजे जो
स्वर्गिक विस्तृत स्वर्गिक सुखचं इंद्रिय सुखचं हरे कृष्ण. आवाज सॉरी गेला. सॉरी सॉरी म्यूट झाली. इंद्रिय सुखाचा भोग घेतो आणि पुण्यकर्म, त्याचे जे पुण्यकर्म करत असतो ना, जे धरती या भूतलावरती, बरोबर. ते पुण्यकर्म संपले ना, म्हणजे क्षय घे झाले, क्षीणे पुण्य. मर्त्य लोक म्हणजे कुठले लोक प्रभूजी? हे भौतिक जगतच, जे ब्रह्माजीचं जे धाम आहे ना, तोपर्यंत ते भौतिक जगतच मोजवतं. ब्रह्माजी पण मृत्यूच्या याच्यामध्ये तर असतं ना, त्यांचं पण आयुष्य 100 वर्षासारखंच आहे ना. ठीक आहे, त्यांचा टाइम पिरियड थोडा जास्ती असला तरी सुद्धा ते मर्त्य जगत मधलेच एक जीवात्मा म्हणवतात ना. तर प्रभूजी हा श्लोक त्याच्याच अनुषंगाने आहे प्रभूजी, बरोबर ना? हरे कृष्णा. धन्यवाद माताजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अजून कुणाचा काही प्रश्न आहे का प्रभूजी माताजी? ठीक आहे, खूप खूप धन्यवाद आपल्या सर्वांचा. आणि आपण कृष्ण विलिंग शनिवारी भेटू.